Hello friends, welcome in our online platform. Today we are going to learn our 1.7 why we travel, the remaining part of this essay on page number 68. By now all of us have heard the old Proust line. Proust is a French novelist, critic, and essayist, one of the most influential authors of the 20th century, about how the real voyage of discovery consists not seeing new places but the seeing in new eyes. फ्रेंच कादंबरीकार प्रोस्टचं त्या ठिकाणी एक विधान आहे. ते काय सांगतं? आपण आपल्या प्रवासात भेटणाऱ्या व्यक्ती ज्या आहेत त्या व्यक्तींना एक नवी ऊर्जा देतो. हेच प्रवासाचं खरं सौंदर्य आहे, हे इथं या लेखकाने सांगितलेलं आहे. पण इथं सिद्धार्थ राघवन अय्यर काय सांगतात बघा. येट वन ऑफ द सटलर म्हणजेच मार्मिक मर्म त्याचं ब्युटीज ऑफ ट्रॅव्हल इज दॅट इट एनेबल्स यू टू ब्रिंग न्यू आईज टू द पीपल यू एन्काउंटर. Thus, even as holidays help you to appreciate your own home more, not least by seeing it through the distant admirer's eyes. They help you bring newly appreciate distant eyes the new place you visit. You can teach them what they have to celebrate as much as you celebrate what they have to teach. This, I think, is how tourism, which so obviously destroys the cultures, can also resuscitateचा अर्थ आहे पुनरुज्जीवित करणे, make active and vigorous, or revive them, how it has created new traditional dances in Bali and caused the craftsmen in India to pay new attention to their works. या पॅरेग्राफमध्ये लेखक जे आहेत प्रौढचं उदाहरण देतात आणि म्हणतात की सुट्टी ज्या वेळेला असते त्यावेळेला सुट्ट्यांमध्ये आपण या ठिकाणी आपल्या घराकडं लक्ष देत असतो. इतरांनी आपल्या घराचं कौतुक करण्यापेक्षा आपल्याला ती एक प्रशंसा करायला मिळतं. सुट्टीचा वेळ प्रोत्साहित करणारा असतो. या ठिकाणी कुठलाही आनंद साजरा करावा हे जसं आपण शिकवू शकतो तसंच आनंद व्यक्त कसं करावा हे आपण त्या ठिकाणी ज्या वेळेला प्रवास करतो हे इतर लोकांकडून शिकता येतं. लेखकाचं पर्सनली मत जे आहे, पर्यटन केल्यामुळं आपल्या संस्कृती ज्या आहेत त्या टिकून राहणार आहेत, संस्कृतीचा नाश होणार नाही, पुनरुज्जीवित करता येणार आहेत. त्यासाठी उदाहरण दिलेलं आहे. बालीमध्ये नवीन त्या ठिकाणी पारंपरिक नृत्य जे आहे ते उदयाला आलं. तसेच भारतीय कारागीर जे आहेत ते आपल्या पारंपरिक कलाकृतीकडं पुन्हा एका नव्या दृष्टिकोनातून पाहण्यासाठी त्यांना प्रोत्साहन मिळालेलं आहे. सी नेक्स्ट पॅरेग्राफ. दस ट्रॅव्हल स्पाइन्स अस राऊंड इन 2 ways ॲट वन्स. तुमच्या पुस्तकामध्ये डाव्या साईडला हाऊ डज ट्रॅव्हल स्पाइन अस हा क्वेश्चन विचारलेला आणि त्याचा ॲन्सर पुढं दिलेला आहे. द ॲन्सर इज इट शोज अस द साइट्स अँड व्हॅल्यूज अँड इश्यूज दॅट वी माइट ऑर्डिनरीली इग्नोर, but it also and more deeply shows us all the parts of the ourselves that might otherwise grow rusty म्हणजे गंजलेलं किंवा बुरसटलेले विचार. For in traveling to a truly foreign place, we inevitably travels to moods and states of mind and hidden inward passages that we had otherwise seldom have cause to visit. लेखक या पॅरेग्राफमध्ये आपल्याला एका प्रश्नाचं उत्तर देतात. हाऊ डज ट्रॅव्हल स्पाइन्स अस. यावेळेला प्रवाशांना दोन्ही बाजूंचं दर्शन जे आहे ते दर्शन फिरून दर्शन ते घडत असतं. एरवी आपण सहजपणे त्या ठिकाणी काही दृश्य जे आहेत, काही मूल्य, काही समस्या आपण आपल्याकडून दुर्लक्षित झालेले असतात. त्याच वेळेला काही गोष्टी खोलात जाऊन पाहिल्यास असं लक्षात येतं की आपल्याला आपलीच नव्यानं ओळख होते ज्या वेळेला आपण प्रवास करतो.
जर आपण प्रवास नाही केला तर आपल्या विचारांना गंज चढू लागतो. आपले विचार एकाच ठिकाणी राहिल्यामुळे बुरसटल्यासारखे होऊन जातात. पण परक्या ठिकाणी गेल्यानंतर आपली मनस्थिती असेल, आपली भावनिक अवस्था जी आहे, सुप्त गुण जे आहेत आपल्यातले, आपलं अंतरंग जे आहे ते प्रवासामुळं काय होतं, स्वतःलाच त्या ठिकाणी स्वतःहून उलगडायला सुरुवात होते. जिकडं त्या ठिकाणी मागं वळून न पाहता पुढं नवीन एक दृष्टिकोन जो आहे तो प्रवासामुळे आपल्याला मिळतो. या एसेमध्ये लेखकांना आपल्याला प्रवासातून काय मिळतं ह्याचा शोध जो आहे तो शोध घेतलेला आहे आणि आपल्यासमोर ते विचार जे आहेत ते मांडलेले आहेत. सी नेक्स्ट पॅरेग्राफ ऑन पेज नंबर 68. On the most basic level, when I am in Tibet, though not a real Buddhist, I spend days on in temples, listening the chants of the sutras. I go to island to visit the lunar spaces within me, and in the uncanny quietude and the emptiness of that vast and treeless world, to tap parts of myself generally obscured by the chatter and routine. या पॅरेग्राफमध्ये लेखक सांगतात की मी बौद्ध नाही, पण तिबेटमध्ये गेल्यानंतर सूत्रांचं मंत्रपठण जे आहे मंदिरात बसून दिवसभर ऐकलेलं आहे. आयलँडला गेल्यानंतर माझ्या अंतर्मनातला चंद्र जो आहे तो पाहतो मी, आणि या ठिकाणी विशाल झाडं नसलेल्या ठिकाणी शांत, कुठलाही दंगा नाही, गोंधळ नाही, अशा ठिकाणी मी मला स्वतःलाच त्या ठिकाणी पुन्हा नव्यानं पाहत होतो. माझ्या मनाच्या कोपऱ्यातले विचार जे आहे त्या विचारांशी मी त्या ठिकाणी देवघेव करू लागलेलो होतो. सी नेक्स्ट पॅरेग्राफ ऑन पेज नंबर 69. We travel then in search of both self and anonymity. Anonymity म्हणजे निनावी. And of course in finding the one of the apprehend म्हणजे समजणे किंवा पकडणे. Apprehend the other. Abroad we are wonderfully free of caste and job and standing. We are as Hazlitt is an English essayist, drama and literary critic, painter and social commentator and philosopher. Put it just the gentleman in the parlor. Underline this sentence, this quotation in double inverted commas. Parlor म्हणजे घरातील एक बैठकीची खोली, दुकान, अशा दोन्ही अर्थाने होतं. And people cannot put a name or a tag to us, and preciously because we are the clarified in this way and freed of the inessential labels, we have the opportunity to come into contact with more essential parts of ourselves, which may begin to explain why we may feel most alive when far from home. या पॅरेग्राफमध्ये लेखक सांगतात आपण ज्या वेळेला प्रवास करतो त्यावेळेला आपल्याला स्वतःचा शोध घेता येतो. आपण ज्या वेळेला एकाला शोधत असतो दुसरं आपोआपच आपल्याला काहीतरी नवीन दृष्टीला आपल्या पडत असतं. उदाहरण दिलेलं आहे, परदेशात आपण जातो, तिथं आपल्याला कुठल्या जातीचा आहे, कास्टचा कुठला आहे, व्यवसाय कुठला आहे, याच्यापासून आपण फ्री असतो. यासाठी एक हॅझलिटचं एक्झाम्पल दिलेलं आहे. हा लेखक आहे. पार्लरमधील एक सद्गृहस्थ असं म्हटलेलं आहे त्यांनी. पार्लरचा अर्थ तुम्हाला सांगितलेलं आहे, घरातला एक खोली, हॉल किंवा दुकान. मग या ठिकाणी आपल्याला कोणीही नाव ठेवू शकत नाही, कुठलाही शिक्का मारू शकत नाही. कोणत्याही स्पष्टीकरणाशिवाय अनावश्यक्यापासून आपण परदेशामध्ये मुक्त असतो. त्यामुळं आपल्याला आपल्या आतमध्ये डोकावता येतं, स्वतःशी संवाद साधता येतो, ही संधी मिळते. म्हणूनच घरापासून आपल्याला थोडंसं दूर गेलं की चैतन्यपूर्ण वाटतं, रिलॅक्स वाटतं. याच्यासाठी प्रवास करणं महत्त्वाचं आहे आणि हे प्रवासातून आपल्याला मिळत असतं. सी नेक्स्ट पॅरेग्राफ. Abroad is the place where we stay up late, follow impulse म्हणजे त्या ठिकाणी एक ऊर्जा मिळणं, प्रेरणा मिळणं.
find ourselves as wide open as when we are in a love. We live without a past or future for a moment at least, and we are ourselves up for grabs and open to interpretation. We have may become the mysterious to others at first and sometimes to ourselves, and as no less an dignitary than Oliver Cromwell, an English military and political leader. एक राजकीय नेता आहे. वन्स नोटेड, त्यानं नोट काय केलेलं आहे बघा. अ मॅन नेवर गोज सो फार ॲज वेन ही डझंट नो वेअर ही इज गोईंग. या पॅरेग्राफमध्ये लेखक सांगतात, ज्या वेळेला आपण परदेशात जातो, परदेशात गेल्यानंतर आपण जास्त उशिरापर्यंत जागतो, प्रेमात पडल्यासारखं त्या ठिकाणी एक मुक्तपणाचा आपण आनंद घेतो, भूतकाळाचा भविष्यकाळाचा आपण विचार न करता जगतो, कोणताही अर्थ लावण्यास, मत स्वीकारण्यास, कोणतीही गोष्ट करण्यासाठी सहज तयार होतो. आपलं हे वागणं जे आहे इतरांसाठी मिस्टरियस असू शकतं. कधीकधी स्वतःलाही वाटतं की आपण असे कसे काय वागतो आहे. मग यासाठी ऑलिव्हर क्रॉमवेलचं एक वाक्य दिलेलं आहे. तो म्हणतो, माणूस इतकाही दूर जात नाही, तो जे काही करत आहे ते त्याला माहिती नसावं. म्हणजे आपण जे करतोय ते गूढ जरी वाटत असलं तर त्या व्यक्तीला माहिती असतं तो काय करत आहे हे. See next paragraph. There are of course great dangers to this, as to every kind of freedom, but the great promise of it is that traveling we are born again and able to return at the moments to a younger and a more open kind of self. Traveling is a way to reverse time to a small extent and make a day last a year, or at least 45 hours. And traveling is an easy way of surrounding ourselves and in childhood with what we cannot understand. Language facilitates this cracking open. For when we go to France, we often migrate to French, and their more childlike self, simple and polite, that speaking a foreign language educes अर्थ खुलून येणं. Even when I am not speaking Pidgin English. In the Hanoi, Pidgin English means a language that has developed from a mixture of two languages. It is used as a way of communication by people who do not speak each other's language. I am simplified in a positive way and concerned not with expressing myself but simply making sense. या पॅरेग्राफमध्ये लेखक सांगतो, आपण ज्यावेळेला ॲब्रॉडला जातो, परदेशात जातो, त्यावेळेला आपल्याला स्वातंत्र्य येतं, पण त्या स्वातंत्र्याबरोबर काही धोकेही असतात. पण या प्रवासामुळं आपला एक नवीन जन्म होतो, आपण तरुण होतो, मुक्त होतो, एक वेगवेगळे अनुभव आपल्याला मिळतात. काळ आपण थोडं मागच सोडतो. एका दिवसाला, एका वर्षा इतकं किंवा निदान 45 तासा इतकं मोठं बनवण्याचा प्रवास हा एक मार्ग आहे. लहान असताना आपण त्या ठिकाणी काही गोष्टी आपल्याला अबोध वाटत असतात, म्हणजे आपल्याला त्या कळत नाहीत, स्वतःला आपण गुंतवून टाकतो, पण त्या काही गोष्टींचं आपल्याला आकलन होत नाही. लेखक इथं सांगतो की फ्रान्सला गेल्यानंतर आपण बऱ्याचदा फ्रेंच होतो आणि परकी भाषा बोलताना आपल्यातलं लहान मूल जसं आहे त्याचा साधेपणा, निरागसता आपोआप आपल्यामध्ये खुलतो. हॅनॉईमध्ये लेखक ज्यावेळेला हॅनॉईमध्ये मी इंग्रजी भाषा बोलत नसलो तरीही संभाषण करू शकतो, कारण तिथं स्वतःला व्यक्त करण्यापेक्षा अर्थ समोरच्याला समजावं इतकंच अपेक्षित असतं. तुमचं वाक्य ग्रॅमॅटिकली बरोबर आहे की नाही हे काही तिथं पाहिलं जात नाही. सी नेक्स्ट पॅरेग्राफ ऑन पेज नंबर 69. So travel for many of us is a quest for not just the unknown but the unknowing. I at least travel in search of an innocent eye that can return me to the more innocent self. I tend to believe more abroad than I do not home, which though treacherous, again treacherous means vishwasghatki, can at least help me, next on page number 70, to extend my vision.
and I tend to be more easily excited abroad and even kinder म्हणजे child. And since no one I meet can place me, no one can mix me in my resume म्हणजे सारांश घोषवारा. I can remake myself for better as well as, of course, for worse. If travel is notoriously cradle म्हणजे मेन स्रोत उगमस्थान for false identities. It can also, at its best, be a crucible for truer ones. क्रुसिबल म्हणजेच कठोर अशी परीक्षा. In this way, travel can be a kind of monasticism. मोनॅस्टिसिझमचा अर्थ आहे मठ. On a move, on the road, we often live more simply, even when staying in a luxury hotel with no more possessions than we can carry and surrendering ourselves to chance. या पॅरेग्राफमध्ये लेखक आपल्याला सांगतात, आपण बरेच जण प्रवास हा केवळ अज्ञानाचा शोध नाही तर अजाणत्या गोष्टीचा शोध घेण्यासाठी करत असतो. लेखक स्वतः एका निष्पाप दृष्टीच्या शोधातच प्रवास करत असतात. त्यामुळं ते निरागसपणे त्यांना स्वतःकडं परत आणत असतं. लेखक सांगतात, घरी असतात त्यापेक्षा परदेशात असताना ते अधिक श्रद्धाळू असतात. ब्रॅकेटमध्ये आपल्याला दिलेलं आहे. हे फसवं असलं तरी दृष्टी व्यापक करण्यासाठी मदत करतात. लेखक सांगतात, परदेशात मी अधिक सहजपणे त्या ठिकाणी ॲक्टिव्ह असतो, मनमिळावू होतो. कारण तिथं कुणी एका विशिष्ट स्थानावरती मी बसलेलो आहे, माझ्या प्रेस्टिजचा प्रश्न आहे. एक म्हणजे सारांश किंवा घोषवारा कुणालाही रिझ्यूम म्हणजे त्यांची ओळख जी आहे ती ओळख त्या ठिकाणी कुणाला माहिती नसते. त्यामुळं मी चांगल्या अर्थानं स्वतःला बदलू शकतो असं लेखक म्हणतात. काही वेळेला त्या ठिकाणी प्रवासामध्ये खोटी ओळख असणं ते सुद्धा फायदेशीर ठरतं. काही वेळेला खरी ओळख निर्माण करण्यासाठी कठोर अशी परीक्षाही प्रवासामध्ये आपल्याला द्यावी लागत असते. त्यामुळं अशा रीतीनं आपला प्रवास म्हणजे एक चालतं फिरतं मठ आहे असं त्या ठिकाणी लेखक म्हणतात. प्रवासात आपण साधेपणानं राहतो. जरी लक्झरियस अशा हॉटेलमध्ये उतरलो असलो तरीसुद्धा आपल्याजवळ थोडं सामान असतं आणि आपण कोणत्याही प्रसंगाला पटकन त्या ठिकाणी सरेंडर होत असतो, शरण जात असतो. सी नेक्स्ट पॅरेग्राफ ऑन 70. दिस इज व्हॉट कामोस अल्बर्ट कामोस was a French philosopher, author and journalist. He says that he meant that when he said that what gives value to travel is fear, underline this double inverted comma, disruption, in other words, or the emancipations for the circumstance and all the habits behind which we hide. And that is why many of us travel not in search of answers but better questions, underline why many of us travel not search of answer but of better questions. I, like many people, tend to ask a question to the places I visit and relish means so most of ones that ask most searching questions back of me. The ideal travel book, Christopher Isherwood, an Anglo-American novelist, playwright, screenwriter, autobiographer and diarist, said that should be perhaps a little like a crime story in which you are in search of something, underline this sentence, and it is the best kind of something, and I would add, if it is one that you can never quite find. या पॅरेग्राफमध्ये लेखक कॅम्प्स या तत्त्वज्ञानाचं उदाहरण देतात. त्याच्यामध्ये कॅम्प्स म्हणतात, प्रवासाला भीतीमुळं महत्त्व प्राप्त होतं. भीती का? नवीन ठिकाणी आपण जाणार असतो, त्यामुळं तिथल्या परिस्थितीनुसार आपल्याला वागावं लागतं. आपण ज्या परिस्थितीत राहतो, ज्या सवयीप्रमाणे वागतो त्या सवयीप्रमाणे आपण तिथं वागत नाही. नव्या ठिकाणी आपण तिथं मुक्त असतो. आपल्यापैकी अनेक जण त्या ठिकाणी उत्तर शोधण्यासाठी आपण त्या ठिकाणाला भेट देतो, पण अनेक प्रश्नच आपल्याला त्या प्रवासामध्ये पडतात आणि प्रश्नांचा शोध
घेण्यासाठी आपण प्रवास करतोय की काय असं आपल्याला त्या प्रवासामध्ये वाटतं. लेखक पुढं सांगतात, अनेक जण प्रमाणच त्या ठिकाणी जिथं लेखक जातात तिथं त्या ठिकाणाबद्दल जाणून घ्यायला ते उत्सुक असतात. म्हणजे शोधक प्रश्नही लेखकांना जास्त आवडतात. त्याने दुसरं एक उदाहरण दिलेलं आहे, क्रिस्तोफर इशरवूड. त्यांनी एकदा म्हटलेलं होतं की आदर्श प्रवास वर्णनाचं पुस्तक एखाद्या गुन्हेगारी कथेसारखं असलं पाहिजे, ज्यात आपण सतत काहीतरी शोधत असतो. लेखक पुढं हे वाक्य सांगतात आणि त्याच्या पुढं म्हणतात, जो तुम्हाला पूर्णपणे कधीच सापडत नाही तो सर्वात उत्तम तुमचा शोध असतो. फ्रेंड्स, here we will stop and remaining part of this essay we will see on next video. Thank you.